नमस्कार, मी आहे वैशाली आणि ईशान्वीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आज आपण बघणार आहोत डिंकाचे लाडू, जे खूपच स्वादिष्ट आणि रुचकर असतात आणि हे खूप करायला सोपेही असतात। चला तर मग आज आपण बघूया डिंकाचे लाडू करण्याची एकदम सोपी पद्धत। त्यासाठी लागणार आहे साहित्य: 1 वाटी तूप, 200 ग्रॅम आपण किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं आहे। अर्धी वाटी आपण पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, 1 वाटी खजूर घेतलेला आहे, पाव वाटी तीळ घेतलेला आहे, पाव वाटी आपण डिंक घेतलेला आहे खायचा आणि 1 वाटी आपण काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत। त्यासाठी लागणाऱ्या पाकासाठी आपण 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे। हे सगळं सामान आधी आपण तळून घ्यायचं आहे तुपामध्ये। तर आपण सुरुवात करूया। काजू आणि बदामाचे काप आपण आधी सुरुवातीला तुपामध्ये तळून घेणार आहोत, थोडेसे गोल्डन होईपर्यंत। अशाच प्रकारे आता आपण पाक सुद्धा करून घेऊयात। त्यासाठी 1 वाटी साखर लागेल आपल्याला। 1 वाटी साखरेमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत। आपण डिंक सुद्धा तुपामध्ये तळून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे आता खोबरं सुद्धा थोडंसं तुपामध्ये भाजून घ्यायचं। आता हा परतलेला आपण डिंक थोडासा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। आपण खजूर बारीक करणार आहोत, थोडेसे जाडसर। आता अशा प्रकारे आपण हे खजूर आणि डिंक बारीक केलेलं आहे, थोडासा जाडसरच केलेला आहे। हे आपण सर्व मिक्स करून घेऊया। काजू बदामचे तुकडे टाकलेत मी। हा पिस्ता आपण तळून घेतलेला। अशा प्रकारे आपला हा पाक सुद्धा तयार झालेला आहे। अशा प्रकारे आपला पाक हा तयार झालेला आहे। आपण मिक्स करून घेऊया। गरम पाकामध्ये लगेचच लाडू वळायला घ्यावे लागतील, पण थोडंसं सांभाळून, कारण की पाक हा आपला गरम असतो, हाताला चटके बसू शकतात। थोडंसं आधी एकजीव करून घ्या। हे लाडू आपण उपवासाला देखील वापरू शकतो। तीळ ऑप्शनल आहे, जर उपवास असेल तर काही लोकांना चालत नाही, मी यात टाकलेले नाहीये, पण तुम्हाला हवे असेल तुम्ही नक्कीच टाकू शकता। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा।